नमस्कार. आज मार्गशीर्ष शुक्ल एकादशी शके 1941 सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. बीडीडी चाळीतील डॉक्टर बाबासाहेब राहत असलेल्या खोल्यांचं राष्ट्रीय स्मारक करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. परिवहनागारातील डिझेल घोटाळ्याची सीआयडी चौकशी करण्याची भारतीय जनता पक्षाची मागणी. आणि पंडित हरिप्रसाद चौरसिया यांचा राम मराठे स्मृती पुरस्कारानं तर अनंत जोशी यांचा राम मराठे युवा पुरस्कारानं गौरव. आम्हाला फेसबुक आणि युट्यूबवर फॉलो करायला मात्र विसरू नका. तर पाहूया ठळक घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणेवार्ता.com वरील लाईव्ह स्ट्रीमवर क्लिक करा आणि अगदी मोबाईलवरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. श्री स्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्री स्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्री स्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणेवार्ता.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणेवार्ता.com. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. बीडीडी चाळीतील ज्या खोल्यांमध्ये राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जातीय द्वेष आणि विषमतेच्या विरोधात लढा उभारला त्या दोन खोल्यांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं राष्ट्रीय स्मारक उभारण्याचा निर्णय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलाय. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी या दोन खोल्यांना भेट दिली त्यावेळी त्यांनी राष्ट्रीय स्मारक उभारण्याची घोषणा केली. 1912 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वडिलांना बीडीडी चाळीतील क्रमांक 1 मधील दोन खोल्या मिळाल्या होत्या. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या आयुष्यातील 22 वर्ष या चाळीत काढली. या खोल्या राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित कराव्या अशी मागणी आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली होती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खोलीच्या इतिहासाची माहिती दिली होती. उद्धव ठाकरे यांनी 5 डिसेंबरच्या रात्री आमदार आव्हाड यांना बीडीडी चाळीमध्ये राष्ट्रीय स्मारक उभारत असल्याची माहिती दिली. त्यानुसार चैत्यभूमीतील अभिवादनानंतर उद्धव ठाकरे यांनी या खोल्यांना भेट दिली आणि राष्ट्रीय स्मारक करत असल्याची घोषणा केली. पंडित राम मराठे स्मृती समारोहात उद्या पंडित वसंतराव देशपांडे यांचा सांगीतिक प्रवास उलगडला जाणार आहे. समारोहाच्या तिसऱ्या दिवशी म्हणजे उद्या रविवारी पंडित वसंतराव देशपांडे जन्मशताब्दी वर्षानिमित्तानं वसंत वैभव या विशेष कार्यक्रमातून पंडित विजय कोपरकर आणि पंडित सुरेश बापट हे वसंतराव देशपांडे यांच्या वैभवशाली संगीताचा प्रवास उलगडणार आहेत. तर शेवटच्या सत्रात प्रख्यात गायिका डॉक्टर प्रभा अत्रे यांच्या शास्त्रीय गायनानं समारोहाचा समारोप होणार आहे. उद्या संध्याकाळी 6 वाजताच्या सत्रात स्वरांगी आणि प्राजक्ता मराठे यांचं सहगायन होणार आहे. ठाणे शहर गुन्हे शाखेच्या अमली पदार्थ विरोधी पथकानं 62 लाखांहून अधिक किमतीचा अमली पदार्थ पकडला असून 5 जणांना जेरबंद केलंय. एका पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यापूर्वी 19 नोव्हेंबरला गुन्हे शाखेच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं सलमान शेख आणि संजीव उर्फ राम अध्याय चौहान या दोघांना नवी मुंबईतून अटक केली होती. त्यांच्याकडून 5 LSD पेपर्स आणि 2 ग्रॅम मेफेड्रिन पावडर हस्तगत करण्यात आली होती. या दोघांच्या सखोल चौकशीत नितीन लामतुरे, सुशांत रसाळ या दोघांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून 104 LSD पेपर हा अंमली पदार्थ, 56 ग्रॅम मॅफेड्रीन असा सुमारे 7 लाखांचा अंमली पदार्थ हस्तगत करण्यात आलाय. या दोघांच्या सखोल चौकशीत प्रेम अय्यर या आणखी एका आरोपीला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 47 लाखांच्या 954 ग्रॅम LSD पेपर हस्तगत करण्यात आला आहे. या 5ही आरोपींच्या ताब्यातून 1063 LSD पेपर्स
58 ग्रॅम मेफेड्रीन असं एकूण तब्बल 62,81,000 मुद्देमाल हस्तगत करण्यात आल्याची माहिती या पत्रकार परिषदेत देण्यात आली. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणे वार्ता .com वरील लाईव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराई पासून मुक्तता मिळवा. डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यान पिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञान युक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वे पथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. परिवहन आगारातील डिझेल घोटाळ्याची CID चौकशी करण्याची मागणी भारतीय जनता पक्षाचे नगरसेवक नारायण पवार यांनी महानगरपालिका आयुक्तांकडे केली आहे. परिवहन सेवेच्या आनंदनगर आणि मुल्लाबाग इथल्या बस आगारांमध्ये डिझेल चोरी होत असल्याचं समोर आलं होतं. या पुरवठादारांकडून गेली 2 वर्ष डिझेलचा पुरवठा होत असल्यामुळं यामध्ये 1,00,000 रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असला तरी खोलात जाऊन चौकशी होणं गरजेचं आहे. या डिझेल चोरीची गुन्हे अन्वेषण विभागाकडून चौकशी झाली तर घोटाळ्याची पाळमुळं खोदून दोषींना शिक्षा देता येईल असं मत व्यक्त करून नारायण पवार यांनी महापालिका आयुक्तांकडे एका पत्राद्वारे CID चौकशीची मागणी केली आहे. नेपाळ इथं सुरू असलेल्या 13व्या दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धेत ठाण्याच्या मधुरिका पाटकरनं महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात सुवर्णपदक पटकावलंय. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यात मधुरिका पाटकर आणि श्रीजा अकुला यांनी श्रुतिक मुखर्जी आणि अहिका मुखर्जी यांचा पराभव केला. मधुरिका पाटकर आतापर्यंत 7 वेळा दक्षिण आशियाई क्रीडा स्पर्धा खेळली असून तिनं 7ही वेळा सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं आहे. गेल्या वर्षी झालेल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धांमध्ये देखील मधुरिका पाटकर हिनं सुवर्णपदक पटकावलं होतं. मधुरिका पाटकर हिनं आतापर्यंत 1,250 पदकं पटकावली असून यातील 15 पदकं ही राष्ट्रीय पातळीवरील खेळांसाठी आहेत. पंडित हरिप्रसाद चौरसिया यांना राम मराठे स्मृती पुरस्कार तर अनंत जोशी यांना पंडित राम मराठे युवा पुरस्कारानं गौरवण्यात आलं. पंडित राम मराठे स्मृती समारोह ठाण्यात सुरू असून समारोहाच्या पहिल्याच दिवशी हरिप्रसाद चौरसिया आणि अनंत जोशी यांचा खासदार राजन विचारे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. ठाण्याचे रसिक कलेवर प्रेम करणारे आहेत, त्यामुळे आपल्याला पुढचा जन्म ठाण्यात घ्यायला आवडेल असे उद्गार सत्काराला उत्तर देताना पंडित हरिप्रसाद चौरसिया यांनी काढले. चौरसिया यांचं भारतीय संगीत शास्त्रामध्ये अतुलनीय योगदान असून त्यांनी भारतीय बासरीला जगात स्वतंत्र ओळख मिळवून दिली आहे. हरिप्रसाद चौरसिया भारतीय संगीताचा करत असलेल्या अविरत प्रचाराबद्दल त्यांना संगीत भूषण राम मराठे राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. तर हार्मोनियम या वाद्यावर कठोर रियाजानं मिळवलेलं प्रभुत्व, हार्मोनियम वाद्याचा प्रचार आणि प्रसारासाठी त्याने घेतलेले अध्ययन आणि हार्मोनियम वाद्यासाठी फेलोशिपचे पहिले मानकरी ठरलेल्या अनंत जोशी यांचा राम मराठे स्मृती युवा पुरस्कारानं गौरव करण्यात आला. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. ठाणे वार्ता आणि श्री स्थानक वाहिनीचं लाईव्ह स्ट्रीमिंग ठाणे वार्ता .com वरील लाईव्ह स्ट्रीम वर क्लिक करा आणि अगदी मोबाईल वरही ठाणे वार्ता श्री स्थानक वाहिनीचा आनंद लुटा. यासाठी आमचं ऍप डाउनलोड करा. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील ठाणे वार्ता .com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता .com.
ठाणे वार्ता पहा श्री स्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम. आपण पाहत आहात श्री स्थानक वाहिनी, ठाणे जिल्ह्याचं मुख्य व्यासपीठ. आपण आपले कार्यक्रम किंवा बातम्या आम्हाला ठाणे वार्ता @gmail.com या ईमेलवर कळवू शकता. ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. बीडीडी चाळीतील डॉक्टर बाबासाहेब राहत असलेल्या खोल्यांचं राष्ट्रीय स्मारक करण्याची मुख्यमंत्र्यांची घोषणा. परिवहनागारातील डिझेल घोटाळ्याची CID मार्फत चौकशी करण्याची भारतीय जनता पक्षाची मागणी. आणि पंडित हरिप्रसाद चौरसिया यांचा राम मराठे स्मृती पुरस्कारानं तर आनंद जोशी यांचा राम मराठे युवा पुरस्कारानं गौरव. या होत्या ठाणे वार्ता. आपली एखादी बातमी बघायची राहून गेली असेल तर आपण ठाणे वार्ता .in या आमच्या संकेतस्थळावर किंवा आमच्या फेसबुक पेज तसंच यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या. तर मग पुन्हा भेटूया पुढल्या बातमीपत्रात, फक्त श्री स्थानक वाहिनीवर. धन्यवाद.